नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनी ते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. एकलो अण्येक मनुष्याचं देवाचे अत्यमूल्य उडुगोरे इनाम दान म्हटल्यार रकत. रकत संजीवनी असले मनके. रक्ताचं पर्याय होनो विंगड खैलो वस्तू नाय. प्रत्येक रक्तदानियो जीवरक्षक म्हणून आम्ही सांगतो. आमच्या देशांत प्रति वर्ष 5 कोटी युनिटोने चढ रक्ताचे गरज नाहीतर अत्यगत्य असा. जाल्यार आमचे लगी अड्डे संसून 3 कोटी युनिट रक्त मात्र असा. म्हटल्यार 40% रक्ताचे उणे असा. रक्तदान करून अण्येकले जीव उरवेते उदार मन आज सगळ्यो करवेते महत् अगत्य असा. आयच्या सेवा प्रतिबिंब कार्यक्रमाचं मुख्य सोयरे होनो रक्तदान ಮೂಲಕ सुमारू कुटुंबास जीव उजुडू आणि दिवो दाखवल्या जीव प्रदात दोगा हिरो आमचे उट्टू असत. शुरुवेस त्यांच्या जीवनांत 64 म्हटल्यार 64 पोटी रक्तदान केले श्री अनंत पद्मनाभ प्रभू बिजे आणि दोन्हींचे सोयरे त्यांचे जीवनांत 37 म्हटल्यार 36 पोटी रक्तदान केले साधक श्री राघवेंद्र प्रभू मुदलडका हे आमचे उट्ट असत. तुमस ह्या कार्यक्रमाचं नमस्कार आणि मोगाते स्वागत. हेंचे उट्टू बोलवतन अद्दी हेंते एक दखले परिचय आम्ही बघून घेऊन येऊया. श्री अनंत पद्मनाभ प्रभू बिजे हे शतायुषी श्री के नरसिंह प्रभू बिजे आणि श्रीमती रमाबाई हेंच्या 7 नाकरांत हे एक पूत. हांस एक भाव श्री गोपाल प्रभू प्रस्तुत कोड्याल ते केएमसींत फायनान्शियल मॅनेजर जावन असत. हेंचे धर्मपत्नी श्रीमती सुधा प्रभू कुलशेखर अंबा श्रीनिवास प्रभू हेंचे लेंक. हेंचे पूतू सिद्धार्थ लॅटरेट स्टोन्स हे ते व्यवहार करीत असत. एपी प्रभू हे योगपटू बॉक्सिंग पटू क्रीडा भारती जिल्हा अध्यक्ष प्रस्तुत इंटरनॅशनल बँकिंग सेक्टर हेंतू फिनान्शियल ट्रेडिंग ह्या विषयांत तरबेती देत असत. हे 64 म्हटल्यार 64 पोटी रक्तदान केले साधक. आमचे उट्टू अस्वेचे अण्येकले युव साधक श्री राघवेंद्र प्रभू मुदलडका हे बेಳ್ತಂಗಡಿ तालुकू मुदलडका श्री कृष्णा प्रभू श्रीमती रत्नावती प्रभू हेंचे पूत. हेंचे शिक्षण BBM मोडंत्यारू सेक्रेड हार्ट्स कॉलेजांतू केलेन प्रस्तुत सौथ कर्नाटका व्याप्तीस CP+ CCTV कॅमेरा कंपनींतू एरिया सेल्स मॅनेजर होनो काम करत असत. हेंचे धर्मपत्नी श्रीमती संगीता लेंक बेबी आध्या तिनाचे क्लासांत शिकत असत. हे 37 म्हटल्यार 36 पोटी रक्तदान केले कीर्ती हेंचे. अनंत भावजी, आता तुमचं एक जीवनांत एक शुरुवेस एक रक्तदान करवे एक आयल्ल्या संदर्भ कसा? माझ्या लाईफांत मी तेव्हा 6-7 वर्ष असता काय होतो त्या टायमार माझ्या अन्नास एक अपेंडिक्स ऑपरेशन झालं ते वेनलॉकांत. त्या टायमार ICU पुरा नाही ते ऑपरेशन जाल्लं कुठले हाडून बेड्डार घालीत ते. तसं आम्हास दखलं असताना आम्हास बोला नेलं ते कोणी माझ्या आमच्या मामाच्या पुतू मांगाच्या विश्वनाथ नायकान आम्हास अन्नास बघ गेलो. तेव्हा अन्नास रकात दिलं ते. मी एकच प्रश्न विचारला, अन्नास ह्या रकात कोणी दिलं? अण्णाच्यांच रकात आहे कोणाच्या? त्याच तेव्हा डॉक्टरान सांगितलं त्या तसं नाही, तुमच्या अन्नास ऑपरेशन करताना ब्लडची काही लॉस झालं ते त्यास तुम्हाला असं ब्लड देवे झालं इंगड जणांनी ब्लड दिलेंचा तसं तुमच्या अण्णाचे जीव उरलो सांग त्या सांगितले. त्या मनात मस्त घट्ट उरला त्यासाठी मी काय केलं त्यातून डिसाईड केलं तर मी साधारण एज सायलापर्यंत प्राय सायलापर्यंत ब्लड डोन करवे म्हणजे मनात आयलं ते तसंत मनात उठतंय. तर तसंत एक फर्स्ट टाइम मी माझ्या 18 वर्ष होत्यानंतर मला एका कोलिगास ॲक्सिडेंट झालं त्या कोलिग माझ्या ओटूत असलेला बापसा असो तसं मी ते जाऊन ब्लड दिलं फर्स्ट टाइम. मला भारी खुशी झाली, म्हटलं एकल्याचा जीव उरलो म्हणून.
समा तसं राजेंद्र माझे फर्स्ट टाइम त्यांचं हां हां समा राज मी म्हटलं 2008 माझे फर्स्ट मी डोनेशन केलं. हां. 2008 म्हटलं असं कॅम्प चालत होतं तसं थंय जाऊन मी डोनेशन केलं. मात्र मला त्याच्या प्रामुख्यते कळलं 2011 2011 माझे अक्क म्हणजे माझ्या दादाचे लिंक मीरक्का म्हणून ती KS हेगडे हॉस्पिटलांत एडमिट जाली ती. तोद्वा मला कळलं ब्लडाचे रिक्वायरमेंट किती असा म्हणून. तोद्दल सर मी असे नॉर्मल देतो ब्लड. मात्र थंय जाताना मला 2 विषय कळले. एक ब्लडाचे रिक्वायरमेंट किती असं मनुष्य असं म्हणून. मी एक माझ्या ब्लडाचे व्हॅल्यू म्हणजे O नेगेटिव्हचे किती रिक्वायरमेंट असा पूर्ण द्यावे नवा एक्सचेंजेस परत द्यावे नवा O नेगेटिव्ह रिक्वायरमेंट असल्याच द्रव्यम कळलं. मात्र आम्हाला अक्काला उरव झालं नाही. तसं मी ते त्याच्या किती प्रामुख्यात असं मला तुझं त्याचे करेक्ट होऊन कळलं ब्लडाचे. त्यापर्यंत तुम्ही कंटिन्यू हो ना रक्तदान करू सुरू केलं होय त्याच्यापर्यंत मी कंटिन्यू सुरू केलं. समा आता एक रक्तदान करूवेते म्हणून सांगत एक महत् कार्य म्हणून सांगता तुम्ही आता सांगितलं अनेक जीव एक उरवेते एक काम म्हणून. आता रक्तदान किती अगत्य आहे म्हणून किती करूवे शस्त्रचिकित्सा होताना कोणासो केलं ಎಂತೂ त्यांचे ब्लड लॉस होता म्हणजे रकात जाता त्या रकात एक स्थितीर हाडवं जाल्यार आम्ही ब्लड सप्लाय करव्यांत ते जीव उरवो जाल्यार त्या तितक्या प्रमाणाचे ब्लड आमच्या आंगार हावेंत. ब्लड किती हवे म्हटलं एका मनसाचं 5 लिटर ब्लड रकात असतं आमच्या देहात. तसं उणं जाल्यार तो ठीक आहे कॉमा जावे फिर त्याच्या जीवाचं ತೊಂದರೆ ಹೋಗೋ ಚಾನ್ಸಸ್ असतात. तसं म्हणून इंगड जाण्याच्या रकात डॉक्टर सांगतात आज शस्त्रचिकित्सा असता तुम्ही ब्लडाचे अरेंजमेंट रेडी करा. ब्लडाचे अरेंजमेंट केल्यार तो वांधतो नाहीतर कष्ट असता म्हणून नाहीतर आम्ही ऑपरेशन करीत नाही म्हणून. तसं ऑपरेशन करताना ब्लड इम्पॉर्टंट हवं त्यासाठी डोनर्स रेडी असं हवे आमच्या लागी. त्या एक विषय सांगत ह्याचं म्हटलं कसं म्हटलं एका दिसाच काही एक 12,000 जण मनीस रकात गावन असताना मरत असत आमच्या इंडियात. आता बघू गेलं तुम्ही माणसं एका रिपोर्ट सांगितलं प्रकार 5 कोटी रिक्वायरमेंट असं एका वर्षाचं एका दिसाच म्हणजे 12,000 जण ಕೆಲವು ರೋಡ್ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಅಂತ ಕೆಲವು रकात गावन असताना तसं निमित्त रकात दान म्हणायचं मस्त महत्व कार्य असं आहे की त्यानंतर जनांस त्याच्या ಬಗ್ಗೆ माहिती गावन असताना नाहीतर त्याच्या ಬಗ್ಗೆ ಕೈಯೋ ಕೆಲವು ಗೊತ್ತसत नाही म्हणजे हे कसं असतं म्हटलं त्या रकात कोणास हव्या त्यांच मात्र त्याचे इम्पॉर्टन्स कळवायचे. चला मी तर रक्तदान थोरलं कार्य असं. राघवेंद्र आता तुमते आम्हाला ಗೊತ್ತ असा रक्तांत इंगड गुंपू असा म्हणून असा आता तुमते O नेगेटिव्ह ग्रुप असा ह्या O नेगेटिव्ह म्हणून सांगते ह्या ग्रुप इतर एक ग्रुप असून कसं एक भिन्नतेर असा व्यत्यास असा गुणलक्षण काय म्हणून. O नेगेटिव्ह म्हटलं का ह्या युनिव्हर्सल डोनर म्हणतात O नेगेटिव्ह. O नेगेटिव्ह म्हटलं आमच्या भारत देशात एक खाली एक 36% जनांस मात्र रकात द्यावे एलिजिबल असतात म्हणजे एज प्रकार. आता एक 20-60 ವರ್ಷ ಸರ್ 18-60 ವರ್ಷ ಸರ್ ಲಿಮಿಟ್ असल्यार मात्र त्यांचं एलिजिबल असोचे खाली 73%. तेंतू आत्ता एट प्रेझेंट देत असोचे 100 खाली 3 जण एलिजिबल कोण असत तेंतू खाली 3% मात्र होईत असं. O नेगेटिव्ह बघू गेल्यार खाली 7% जनांस असतात बघू गेल्यार खाली 7% जनांस मात्र असोच्या. O नेगेटिव्ह किती इम्पॉर्टंट म्हणल्यार आम्हाला सध्या कोणाचे तरी ब्लड आता ಕೆಲವು एक्सिडेंट केसार कसं होतं म्हटल्यार त्या ब्लड त्यांच्या खयल्या ग्रुप म्हणून बघूचे नदीचे त्यांचं ब्लडाचे नीड असतं त्या टायमार O नेगेटिव्ह विदाउट फियर ते डॉक्टरांना देतात इमिडिएट. तसं त्या एक युनिव्हर्सल डोनर मी ಎರಡನೇ ಚೋನು O नेगेटिव्ह हवे जाल्ले त्या O नेगेटिव्हच ब्लड गावस त्या एक थोरले विषय त्या एक O नेगेटिव्हच्या ಬಗ್ಗೆ ಚೂರು आम्ही जागृतते हवे ते असले मनीस तसं. समा आता तुम्ही फर्स्ट कसं तुम्ही रक्तदान केलं खेळ अवकाश तुम्हाला गावला त्या सांदर्भिक होऊन तुम्हाला एक तुम्ही एक विवरण दिलं. आता तुम्हाला 2ನೇ पोटी 2ನೇ पोटी तुम्हाला एक रक्तदान करू अवकाश कसा आयला आणि त्या एक तुम्ही कंटिन्युअस होऊन कसं मेंटेन करीत गेलो. हे मी फर्स्ट टाइम दिलं बँगलोरात असताना माझ्या क्लोज कझिनाच्या फ्रेंड त्याच्या अण्णात दिलं मी. ते काही झालं ते हॉस्पिटलांत आमचे नंबर आणि काही लोकेशन ॲड्रेस बरोवून घेऊन असतात त्याचं लँडलाईन असायचे लँडलाईन असा आणि आमचे ॲड्रेस होते असता कोणते रसल्यार आम्हाला कुठले
असं फोन करून नाजाल्यार येवन बोलावन नेवन जायत होते हो येवन बोला नेऊन जायचं येवन बोलावन जायत साधारण ह्या तुमचं खेळला इयर अंत 1979 to 80-81 ಅಂತ होय होय त्या टायमार ಸಮ 45 ವರ್ಷ लँडलाईन मात्र आसलें तेव्हा आमच्या घर आसत न्ही इंगड घर आसत होय होय सम आमचे इम्पॉर्टंट हवं जाल्यार लकात हवं जाल्यार तीन कॉल करून बोला नेत होय बोलावन नेत होय होय सम बोलावन नेत ते त्यानुसार हाडून सोडित ते घरा सो तुमचे 3 महिने ते गॅप होत होतो तुम्हाला अनेक कॉल येत होते सम सम राघवेंद्र तुम्ही जर आता ब्लड डोनेशन करायचे जे आता उन्हे असत मी सांगलं प्रकार तसं जाल्यार मी ते हिने सांगलं मी की आमच्या हॉस्पिटलांत एंट्री होऊन असता तो हॉस्पिटलांसून जे कॉल्स येता मी आम्ही असंच मेंटेन करना असो एक ಡೈರಿಂತ मेंटेन करना असो मतलब आम्हाला ಗೊತ್ತಸತ್ नहीं ಕೊದ್ದದಿಲ್ಲ ಅದು ಕೆಲವು 90 ಡೇಸ್ ಹೋಯ್ಸ दादी शेडोन तसं जाल्यार मी आम्ही एखादं मेंटेन करना असो असं आत्ता पर ह्या व्हॉट्सअप त्या ह्या पर आयला पर्यंत सुलभ जनास गावत असा त्याच्या माहिती नंतर तुमचं ते ग्रुप करून असता वय रक्तदानाचे ग्रुप असतात तसं जाल्यार मी ते इमिडिएट रिक्वायरमेंट पर कळता ओके आता तुम्ही आनंद भाऊजी तुम्ही एक 66 पोटी म्हणजे 64 पोटी तुम्ही एक रक्तदान केलं असो त्या कंटिन्युअस निरंतर तुम्ही कसं मॅनेज करीत आलो मेंटेन केलं म्हणून आम्ही आमचे आरोग्य फर्स्ट बघून घेतो ब्लड प्रेशर होऊन दे वेट होऊन दे नाहीतर आम्ही खाव्याच्या पिव्याच्या विषयांत आम्ही जागृतेर असल्यार जीवनशैली करेक्ट असल्यार आमचे करेक्ट असता मिगे अनेक आम्ही शिस्तबद्ध जीवनात असलो आम्ही काही नॉनव्हेज गिनव्हेज काही काहीच नाही तेव्हा तसं आमचे हे मेंटेन करू होईत होते आणि आम्हाला भय होतो काहीतरी झालं आम्हाला दुसऱ्यान देव होईत नाही मला काहीतरी जाल्यार म्हणून आरोग्य सम असतं आमचे चेकिंग होऊन असतं ब्लड त्या रकात हे वताना आम्हाला कार्ड देतात त्या कार्डान कळता आम्हाला कसं काहीतरी प्रॉब्लेम असलं ते इमिडिएट फोन करून सांगतात आम्हाला तू आणि ब्लड देव नाही का मग तसं असं म्हणून तर आमचे ब्लड प्रेशर आत्ता सो नॉर्मल त्या कसं म्हटलं ब्लड तिकतेपट डोन केल्ल्यानं आमच्या शरीरास ब्लड येत असता नवे ब्लड येत असता शरीर आरोग्य पूर्ण होऊन असता होय आरोग्य पूर्ण हवंय होय होय तुम्ही आता 37 पोटी तुम्ही दान केलं तुम्ही कसं मेंटेन केलं मेंटेन म्हटल्यार आम्हाला ओ नेगेटिव्ह असलं ना मी ते आम्हाला रिक्वायरमेंट मस्त येत चड असत तसं जाल्यार मी ते एक आम्ही एक असं मेंटेन करतो आम्ही खुद्द दिल्ले आम्ही खयल्या हॉस्पिटलांत दिल्ले आम्ही एक सर्टिफिकेट देऊन असं ते आम्ही एकाकडे आम्हाला प्रति रक्तदान करताना सर्टिफिकेशन देतात तर आम्ही एक जस्ट एक डेट बरोवन आसा ह्या डेटात जाल्यार तांचो डेट आसता कितने टायम आमी जस्ट बरोवन आसा मी नेक्स्ट 3 months होता ना आम्हाला एक त्या टायमार कोणाच तरी हवे रिक्वायरमेंट हवे तर त्या टायमार आम्ही जाऊन देतो तसं मेंटेन करीत आसा मी आरोग्याच्या विशयान तसाचे चुरू मेंटेन करप म्हटल्यार डोनर्स म्हटल्यार आम्ही इंगडे क्लास हे आसतना आम्ही चूर आमच्या आरोग्याच्या ಬಗ್ಗೆ आमी चूर मेंटेन करप तुम्हाला असं एक मनांत मी रक्तदान करूया कंटिन्युअस करीत असव्या मग सांगत एक उद्देश मनांत स्पष्ट असताना का तुम्ही आरोग्य ऑटोमॅटिक होऊन समर्थ हवे एक गमन एक असता म्हणून सांगत नाही आता तुम्ही रक्तदान करूया हॉस्पिटलला जाता सो थंय जाताना तुम्हाला पुरो भावी होऊन आरोग्य तपासणी कसं करतात पूर्वभावी होऊन काय करीत नाही असं जस्ट विचारतात तुम्ही रात्री समाकटून विचारलं सवय लास्ट नाईट तुम्ही काहीतरी टॅबलेट घेतलं सवय नाही ह्याच्यानं आधी तुम्हाला काहीतरी 6 महिने आधी काहीतरी ताप आलो साई तसं पुढे विचारतात त्याच्यापर्यंत विचारल्यापर्यंत काय नाही आमच्या वेट किती बघतात हिमोग्लोबिन टेस्ट करतात ब्लड प्रेशर या पुरं बघून ब्लड काढतात काढून झाल्यापर्यंत डायरेक्ट पेशंट देत नाही ना आमच्या HIV ते हे पुरा टेस्ट करून मिगे किती प्रमाण ब्लड करतात 450 ml 450 ml मात्र नाही 250 ml नाही 450 ml दादी बायकांसर 350 ml काढतात 450 ml काढतात ते काढलं टेस्ट करतात फर्स्ट त्यास एक 500 रुपीज ते त्यात पे करतात आम्ही करीत नाही ते हे करतात की म्हटल्यार आता HIV इम्पॉर्टंट आधी तसं नाही ते आधी कोण ब्लड देत होते त्याच्यापर्यंत ती काही स्ट्रिक्ट आहे आता 500 रुपीज तसे एक चार्ज घालतात त्या टेस्ट परत आला पण मग ती हवे देतात त्याचं आम्हाला एक कार्ड देतात तुमचे ब्लड करेक्ट असतं तुम्ही द्यावात बहुशः त्या कार्डांसून तुम्हाला काहीतरी बेनिफिट गावता आम्हाला मेडिकल काहीतरी असल्यार आम्ही जाऊन ते फेसिलिटी घेवात त्या कार्ड दाखवून तुम्हाला उचित होऊन गावता उचित होऊन गावता 1 वर्ष सर असतं त्या गॅरंटी माझ्याला सुमार कार्ड होती
मी 2 वर्ष युटिलाइज केलं नाही. ओके ओके. आता आरोग्य तपासणी करून त्याला पाहत ती रकत काढतात होय आणि त्या हवेदलनाच जातात ती. करेक्ट. आता तुम्हास रकत दान द्यायला परांत तुम्हास काहीतरी एक गिड्डीनेस हवे ते नाहीतर नित्राण मनके हवे ते त्या काहीतरी साईड इफेक्ट्स तुम्हाला अनुभव झालाच आहे? अनुभव म्हटलं मला एकदा एक एक्सपिरियन्स झाला तर मी ते कंकनाडी ते एक रकत देऊ जातात फादर बोलला तसं ते एक सू घालणं असतात सू चूर थोरली असते ते निडल घालताना मला त्या झाल्यापर्यंत मी बाहेर येताना चुरू ब्लिडिंग स्टार्ट झालं त्या एक एक्सपिरियन्स झाला तर मी माते बोलले मला तसं काही येऊ नाही मात्र ಕೆಲವೊಂದು ಹೋಗ್ತದೆ ಮಾತೆ ಬೋಂಜಿ ಹ್ಯಾಪ್ರಸ್ತ त्यास थिंग करेक्ट रेस्ट करून आयल्यार मी थिंग्स चूरू चूर कांप्र उणे करवे वेट असेल बरं चूड अंचुल नसताना चूड केल्यार रेस्ट चूड चेड मी लिक्विड आयटम चेड घेवे हायड्रेट अवे सोडना बॉडी पाणी बरं चेड पियत असेल पाणी ज्यूस ओआरएस देतात. समा समा. आता रक्तदानी अंते एक पट्टी बघतल्यार बायकांत संख्येत भारी उणे असा बायकांनी कित्ते रक्तदान करवे साध्य नाही. बायका कशी म्हटल्यार बायकांस त्यांचे ಕೆಲವು त्यांचे समस्या आसा आता त्यांचे एवरी मंथ त्यांचे पिरियड टायमार आसूं दे खयल्या टायमार त्यांस त्यांच्या हिमोग्लोबिन चेड नष्ट होतं म्हटल्यार का आमच्या देहांत असो कब्बिनंत अंश चेड कष्ट होता तसं नष्ट जाल्ल्यान मीत त्यांस देवा जातांत एलिजिबल होवचे उणे म्हटल्यार हिमोग्लोबिन 12.5 समथिंग हवे त्याच्यान खाल आयल्यार रकत घेत नाही तसं जाल्यान मी त्या एक प्रॉब्लेम आसा मी बायकांस कसं आसता म्हटल्यार एक जाबे हवे त्यांचे फेसिलिटी असता घरा असल्यार त्याचे एक नीड असल्यार जाबे हवे त्यांचे एक बंगो असता तसं जाल्यान मी एकदा दोनदा जाताना मी त्यांचे ब्लड होईत टाइम जाल्यार मी ऑटोमॅटिक इंटरेस्ट उणे होता डिस्करेज होता. ओके. आणि भाऊजी काहीतरी पॉइंट्स असे नाही करेक्ट त्यांनी करेक्ट सांगता हिमोग्लोबिन उणे असता चेडवून मी चेडवून प्रिफर करीत नाही बायका महिला हेंकर ब्लड डोन द्याव्या ते कित्ते मला ಗೊತ್ತು त्यांचे मनात एक असता त्यांच्या हिमोग्लोबिन उणे असता आणि माझे आरोग्य कसं असतं घरा भितर बायकांनी देवता नक्का म्हणून सांगते एक वातावरण निर्माण होऊन असता अगत्य नाही देवता अगत्य नाही म्हणून सांगते ಬಹುಶಃ त्या एक मानसिक होऊन कल्पना एक असता म्हणून सांगते. आता रक्तदान करताना नाही तर रक्तदानियांचं काही रीतीत उपयोग असा आहे तो रक्तदानी कसं म्हटल्यार त्यांचे आरोग्य कसं असतं आम्ही कळता 6 ತಿಂಗಳು आम्ही फ्री होऊन असवात होय होय म्हटलं आम्हाला काही हे नाही प्रॉब्लेम नाही आमच्या देहात काय ते प्रॉब्लेम असला आमच्या रक्ताचं कळता ते एक असता मीगे नवे ब्लड आमच्या हेतून उत्पत्ती होता बोनासून तो उत्पत्ती हो जाय आम्हाला नवे ब्लड उत्पत्ती होता आम्हाला एक लवलविके चेड असतात हे ब्लड डोन केल्यानंच असता उपयोग आम्हाला ಮಿಗೆ ಯಾಕಾಯ್ತಂದ್ರೆ आमस एक ಹೆಂತು ಬೆನಿಫಿಟ್ थोरले काय तमल्यार एक मिनी मेडिकल टेस्ट होता आमचे एक ते एक फ्री ऑफ कॉस्ट ಅಂತ एक होते म्हटल्यार आमचे एक हिमोग्लोबिन लेवल होंदे नाहीतर बीपी होंदे ಮಿಗೆ ब्लड डोनेशन केल्ल्यानते एक हेल्प काय तमल्यार तुमास हार्ट डिसीज असो होंदे नाहीतर कॅन्सर त्या पर्यायचे मस्त संदर्भ उन्नस मस्त असता कित्याक म्हटल्यार आता तुम्ही ब्लड द्यायल्यार विदिन 24 hours अंत आमस त्या ब्लड फिल होता मात्र त्या प्लास्मा त्याच्या रक्त व्हाईट ब्लड सेल त्या बरोबर फिल होवे 40 to 50 days जातात त्यास 3 महिने सध्या ब्लड देतात देवाना गॅप ठेवा असता त्या मी एक प्लेटलेट्स त्या एवढे झालं की टाइम लागता प्लाज्मा इज ओके प्लेटलेट्स इम्पॉर्टंट आम्हाला रेड सेल्स आणि प्लेटलेट्स म्हटल्यार आम्ही देवाचे ब्लड 3 लाईफ होता म्हटल्यार आमच्या ब्लडांत 3 पार्ट आसात प्लेटलेट सांगता मी प्लेटलेट प्लास्मा व्हाईट ब्लड सेल रेड ब्लड सेल तसं तर कोणाच ते इम्पॉर्टंट असं त्या मात्र काढून द्यावं आता डेंग्यू पेशंटांस पुरा प्लेटलेट देतात तसं असं आता WHO नाहीतर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनೈಸೇಷನ್ विश्व आरोग्य संस्थे हिने सांगतल्या हिने घोषणा केल्या प्रकार जून 14 विश्व रक्तदानिಗಳ ದಿನ म्हणून आम्ही दिवस म्हणून सांगून घोषणा केली असत. हा एक दिवस एक घोषणा करू मुख्य कारण काय हे ते पाडसण्याचं कारण काय आहे म्हणून मुख्य कारण कसं म्हटल्यार अद्दी कैला ब्लड मनुष्यात द्यायला ते मनीस सम होईना मरीत होते म्हणजे जीव हानी होते अद्दी मतलब मस्त अद्दी ह्या विषय कसं म्हटल्यार
एकलो कार्ल लॅट स्ट्रेन म्हणून एकलो तो ऑस्ट्रियाचे प्रजे तो जल्मलो 1868 जून 14 तिने काय केला हे इकते पर मरवेचे बघून तिने ब्लड ग्रुप्साचे हें केला रिसर्च केला ऑस्ट्रिया आणि अमेरिकाच्या बायोकेमिस्ट्री मिळून केला ओके त्यासाठी त्याला त्या ग्रुप केला प्रांत मरवेच्या संख्ये उण्या झाल्या म्हणजे आम्हा स्वतः ए पॉझिटिव्ह ओ नेगेटिव्ह त्या प्रमाणे तिने शोधून काढलं संशोधन केलं संशोधन करताना ह्याला एक 1913 त्याला नोबेल प्रशस्ती गावली नोबेल प्रशस्ती झाल्यापर्यंत त्याला काही हे नाही 2004 इसावींत त्याच्या नावासाठी त्याच्या उडासासाठी जून 14 त्याचे जन्मदिवस त्यासाठी तिने काय केलं जून 14 वर्ल्ड ब्लड डोनर्स डे म्हणून केलं ओके लायक उद्देश असा ते पाडसो नाही हा केदो म्हटल्यार जून 14 येता म्हणून सांगतना थंय आम्ही एक ब्लड डोनेशन कॅम्प्स होतात होय त्या एक एच्चरिके गंटू म्हणके त्या एक उडास करून देता त्या एक लायक दिवस करेक्ट आनंद भाऊजी आता तुम्ही इतके समय एक रक्तदान केलं तुमच्या जीवनांत तुम्हाला एक उडास उर्वेते एक घटने काहीतरी एक सांगोत्या असा एकलो सेक्युरिटी ऑफिसर तो सकाळी जाताना त्याला ॲक्सिडेंट झाला ॲक्सिडेंट होऊन त्याच्या 2 पायाच्या गांठ्यो डॅमेज झाले ऑपरेशन असं नेऊन घातल्यान त्याला 100 युनिट ब्लड हव्या म्हटल्यान ग्रुपान पुरायला मी कॉन्टॅक्ट केला कॉन्टॅक्ट करताना सांगितलं मला 100 युनिट हव्या आहे तुम्ही कोण काय त्या मी सांगितलं असं म्हणून तर करू आता म्हणून प्रयत्न येतो म्हटलं तोतुडे म्हणून सांगून त्याला 3दा काय ऑपरेशन झालं 3दा ऑपरेशन होताना मी त्यांचं अरेंजमेंट करून दिलं मी विसरून गेलो होतो त्यांचं माझा नंबर त्यांच्याला असं म्हणून मला एवढाच नाही त्याच्या बहिणीच्या लेंकीचे काय हॉर्डिक काय होती त्या हॉर्डिकेस मला पर्सनली तिने इन्व्हाइट केलं येऊया म्हणून मी तुम्ही कोण म्हणून विचार मी आता सांगितलं ना तेच मी हॉस्पिटलात होतो तुम्ही माझं ब्लड हे केलं तेव्हा तुम्ही तसं त्या उडासाचं तुम्हाला साधवलं तुम्ही येऊया म्हणून मी कॅज्युअली हॉर्डिके म्हणून सांगून गेलो ते जाताना मला स्टेजवर बोलावून नेऊन सगळ्यांच्या ॲड्रेस अनाऊन्समेंट करून एक गिफ्ट देऊन दिलं ते मला जीवनदान दिलं ह्यो मनीस म्हणून सांगून मला रेकॉग्नाइज ते केलं ते तुम्ही एक जीवदान केलं होतं होय जीव असं एक उरवलो म्हटलं 100 युनिट ब्लड त्याला हवं झालं ग्रुपान घातल्यावर कोण रिस्पॉन्स दिलं नाही त्या काही मी दनपर जेवणात बसलेल्या टायमार मी फोन केलो त्यातून ते अरेंजमेंट करून दिलो मी तसं म्हणून ते समाज आले काही त्या उडासाठी मला साधवून तिने हे केलं त्या एक मला भारी उडास मी देद्दोल सर कोण केलं ना त्या केलं माझ्या मनात उरलंच होतं राघवेंद्र तुमच्या विचारांत एक घटने मला मस्त उडास असो जमलं एक बायकोसो प्रेग्नंट लेडीज एक लेडी क्वेश्चन ಅಂತ एक ब्लड हवे होता मी देऊन खाली 42 दिवस झाले मात्र मी सकाळून संचे सर ट्राय केलं मस्त प्रयत्न केलो त्याला इंगडकडे अरेंज करू म्हटल्यार आमच्या आता ओ नेगेटिव्ह कसं असतं म्हटल्यार आम्हीच एक ग्रुप केलं ओ नेगेटिव्ह असलेच त्यांत काय होतं म्हटल्यार पूरा रिक्वायरमेंट असल्यारो ते ಕೆಲವು गावत नाही ಕೆಲವು खंय असतात बाहेर असतात नाही ಕೆಲವಂचे देऊन असतात तसं मला त्या फोन करून म्हटलं त्याच्या बापसानं एस असा काय ते करायचं कळत नाही मला नंतर असं मला ग्रुपांत चाललं एक 7 वर्षात दिलं मी त्याला मस्त प्रयत्न केला सकाळून संचे सर खंयतरी ಹೊಂದಿಸೋವೆ झालं नाही मी रात्री 11 वर्ष आईला मला डॉक्टरांचे त्यांचे फोन केला एस असा ಎಲ್ಲ एकच आम्ही इंगडकडे शिफ्ट करायला होता नाहीतर ब्लड नाहीतर ऑपरेशन करायला होत नाही ब्लड नसताना त्या टायमार मी रात्री जाऊन एक देऊन येतो ते ब्लड ओके एक रिस्क मी घेतलं सर म्हणजे मिनिमम 90 days तरी व्हायचं मी एक 42 दिवसांनी दिलं ते मी डॉक्टरचं कळलं मात्र एमर्जन्सी असेल मी फाटी पुढे बघू गेलं नाही ओके बट ती ओपवली डॉक्टर डॉक्टर असं सांगितलं मी एस तर डॉक्टर खुशी होणं मी डॉक्टरनंच त्याच्या ड्रायव्हर साधवून मला तू बाईकर राहिलं नाही तू जाऊ नका फाटी मी सोडतो त्याच्या ड्रायव्हरला सांगून मला घरसर येऊन ड्रॉप करून गेलं होतं डॉक्टर मी आत्ता होते उडास होतात कसं म्हटलं त्याच्या लिंक झालं तर बर्थडे असं प्रति वर्ष साधवतात म्हणजे मला जावे झालं नाही मला ते उडास ठेवलं एक बारी खुशीचा विचार लायक विचार आता एक अंगांत रक्ताचं प्रमाण चढ व्हावं म्हणताल खैले रीतीत एक आहार क्रम हव्या होता त्यांचं 2 विध असतात एक आमचे ब्लड बोन असतात ना बोनस आम्ही चिके स्ट्रॉंग करावा जाल्यार ओके
तसं ठीक आहे काम हे असा हां हां आम्ही फिश खावात फिश म्हटलं बांगडो आणि सॉलोमन फिश तसं बीट्रूट त्या पुरा काव्याचे आम्ही ब्लड येवे फ्रुट्स बनाना हे पुरा ಮಿಗೆ ದಾಳಿಂಬೆ खाद्ल्यार रकाताचें प्रमाण जास्ती होता असा ಮಿಗೆ सो थोडं फॅटी फिश हें खाद्ल्यार आमचे ब्रोकोली पुरा हेल्प होता हां बोक्रोली आणि तुझ्या कॅबेज हे पुरा लायक होतात सोप्पो मागीर सोप्पो लिव्स समा आता थंय थंय रक्तदान शिबीर आयोजन करूत आमी बघता आता कॅम्पांत रक्तदान करूं तसो आणि वैयक्तिक होऊन हॉस्पिटलात जाऊन एक रक्तदान करूं तसो व्यत्यास काय आता ಕೆಲವು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಸ್ ಕಸೆ असता म्हटल्यार त्यांस मस्त ब्लडाचे परवांसो मी एक रिसेंट वन वेनलो कसं मी देवे जाताना तेचे बोलून घेते डॉक्टर कसं म्हटल्यार ब्लडाचे किती कॅम्प केल्यार आता जन एदुरू येत नाहीचा ब्लड देवे मस्त शॉर्टेज नाही शॉर्टेज असा म्हणून तसं जाल्यार मी ते वॉलंटरी होऊन जाऊन ब्लड डोनेशन करे तसे कॅम्प करतात मात्र काय तर म्हटल्यार ब्लड आता पॉझिटिव्ह ग्रुप्स तितके एक समस्या नाही ब्लड जाऊन देल मात्र ब्लड असो एक सेल्फ लाईफ मस्त तुम्हाला एक 42 दिवस सर स्टोर करायला होतं ब्लड त्याच्यापर्यंत ते वेस्ट करतात तसं मी ते पॉझिटिव्ह ब्लड तुम्हाला कसं तर रिक्वायरमेंट गावता निगेटिव्ह ब्लड देताना चूर जागोडते म्हणजे एक्सचेंजेस देईन असताना कोणाच ते हव्या अगत्य त्यासाठी द्यायला मस्त बेनिफिट कॅम्पान देवाचेच नाही मात्र नेगेटिव्ह ग्रुप्स चूर आम्ही बघून द्यायला जाल मी चड कॅम्पान दिलं नाही दिलो सर 4-5 कॅम्पान दिलो आसा मी इंडिविज्युअल होऊन चड दिलं आसा मी कॅन्सर पेशंट सिरियस आसता मी देवे जायत नाही कित्याक म्हटल्यार मी आमचे ब्लड वेस्ट होवचें न्ही त्यांचं आनी चिके दुःख खावाचे वरी त्यांचं जिवंत होता माझा अभिप्राय मात्र माझा वैयक्तिक अभिप्राय म्हणजे आम्ही आता त्याला तो मरोच्या स्टेजर आसा आम्ही ब्लड देतो तो मग त्यानं हे होतो मग त्यानं चड दुःख खावतो आता एक मनीस कितने वयस प्रायांसून कितने प्रायसूर तो एक रक्तदान करवतो 18 वर्सांसून 60 वर्सां सर करवात 60 वर्सांपर्यंत तो कोण्णू घेत नाही कित्याक मी प्रयत्न केलो आसा वेन्लो ते फादर मुरासाक जाताना मातसो रिजेक्ट केलें 60 ಆಗಿ 2 ತಿಂಗಳು ಆಗಿದೆ ಅಂತನಂತ ಇಲ್ಲ ಸರ್ ನಿಮ್ಮ ತೆಗಿಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ तुम्ही तुमच्या जीवनात रक्तदान करीत आयलो नाही तुमचे हा एक थोरल्या महत् कार्य असं तुमच्या घरची खेळ रीतीत सहकार सपोर्ट केले जातं सपोर्ट म्हटल्यार घरच्यांच खुशी आसा ब्लड फस्ट कसं आहे म्हटल्यार आता म्हटल्यार एक आपण अंबिका असेलच घरा प्रत्येक घरा ब्लड किती दिल्यार तसं होता नाहीतर हुशार नाही होता तसं मात्र आता निरंतर दिल्यान मी तर त्यांच एक खुशी आसा कसं एक आम्हाला इंगड मन उपकार करत जाल नाही तर समाजाचं ह्या रीती एक उपकार करायचे म्हणजे आम्हाला एक खुशीचे विचार म्हणजे घरच्यांच एक खुशी असत सपोर्ट लायक करतात त्यांनी नक्का म्हणून सांगितलं तुम्ही सोडित नाही तुम्ही देत असता त्यांना निमित्त नाही त्यांचं सहकार खंडित असतात तुम्हाला माझ्या घरात कोणास गोत नाही ते मी किती पाटी ब्लड दिलं किती जोर करते तर माझा एक उद्देश होता कोणास गोत नसताना तरी मर्यादा माझे काम होत होते माझ्या बायलेच गोत असा बायलेनं किती पोट सांगता रिप्लेसमेंट नाही मेदा येतावे तुम्ही म्हणून हो त्यांनी ते दिले होय त्या KMC लॅबांत आसलें ते मला चड टच होते तो मॅनेजर सांगितलं आणि हजबंड करियरी म्हणून तसं त्या मला फोन करीत त्याच्यान मी मला मस्त या ब्लडाच्या ह्या प्रमाणे माझ्या बायलेन मी तो केलेला आहे त्याच प्रति एक सांगता कसला असा विषय म्हणून तसं म्हणून त्या एक माझ्या पार्टनर म्हणून असा म्हणून मी लागते तुमचे ह्या एक थोरल्या कार्यक्रमाचं नाहीतर कार्य असं त्यांचं एक सहकार सपोर्ट खंडित असतात नाही ओके आता आमचे युवा जनतेस तुम्ही एक खेळ रीतीत एक संदेश द्यावा इच्छा पावता मी सांगायचं त्यांचं तुमची जीवनशैली तुम्ही शिस्तबद्ध होऊन करा मॅम आत्ताच्या बघतारा ड्रग ॲडिक्ट पिवेचे हे पुरा केल्यार आमचे लाईफ नाही आम्ही दुसऱ्यांचं लाईफ हें देव साध्य नाही तसं आम्ही आमच्या लाईफाच्या हें बघवा जाल्यार आम्ही शिस्तबद्ध जीवन करावं मॅम स्मोकिंग होऊन दे ड्रिंकिंग होऊन दे मी करवं नाही का मग सांगित नाही तर खरं नाही जाल्यार आमच्या जीवनशैली लायक असता खेळ किती मिथींत असल्यार होय नाही कित्याक माल येदोल सर केला दुश्चटव नाही तसं माझे ब्लड येदोल सर हें आसा माझे आरोग्य लायक आसा त्याच्यान मी नंबरला त्यांतून आसता शिस्तबद्ध जीवन केल्यार लाईफ जीवन असता म्हणून राघवेंद्र
म्हटल्यार रक्कतच्या विशयाचं कसं म्हटल्यार रक्कत कोणास हवं त्याच मानता त्याचे भंग केलवच्यो का तसल मी ते आत्तांच्या जनरेशन कसं आलं म्हटल्यार त्यांच्या लाईफस्टाईल बिझी असता नाही म्हणत नाही खुद त्यांच्या काम अत्यंत आसा मात्र आम्ही ह्या ब्लड किती दबा म्हटल्यार एक ब्लड दिल्यार तिघा जणां जीव उरो होतो त्या एक आम्ही एक फस्ट माइंडान बघून घेऊया त्यांचे जनरेशन असे तर एक मी सांगतो म्हटल्यार ब्लड द्यायल्यार तुमच्यासून एकल्याचे जीव उरतो तर त्याचे एक पुण्याचे काम इंगड काही येऊन त्या एक मेसेज देवा सगळी रक्तदान करूया मन करा सांगत एक तुमचा संदेश आता आम्ही स्क्रीनावर तुमच्या फोटोज बघूया राघवेंद्र तुमच्या ह्या माझे एक 17 पाटी दिल्ल्याम दिसता 2017 मी ब्लड दिल्ल्याम दिसता KMC ಅಂತ म्हटल्यार चेड आमी फोटोग्राफी काढीत नाही ह्या आमचे एक उडास आसा जस्ट एक डायरी नोट करून ठेवा केल्ले दीस त्या एक ह्या एक दिल्ले मी KMC ह्या दिल्ले ह्या रिसेंट डॉक्टर शरತ್ वेनलॉक ಅಂತ तिने परवा रिसेंट दिताना तिने माझ्या 30 पाटी म्हणजे रेकॉर्ड्स असता कल्याण मी त्यालाच खुशी होऊन तिने येऊन सर्टिफिकेशन तिनाचे हँड ओवर नाही चेडून तसं देत नाही तिनाचे येऊन दिलं ह्या ब्लड इन्चार्ज त्या हॉस्पिटलांत ही मी तसं ते नोट करणार 29 टाइम तर आम्हाच कलव्यासाठी सर्टिफिकेशन असतं नेक्स्ट ह्या पर सर्टिफिकेट ह्या पर सर्टिफिकेट मस्त असत ही केलं मात्र मी असली नेक्स्ट हे आमचे फॅमिली फोटो रिसेंट एक 50 वर्षाच्या एक सुवर्ण वार्षिकोत्सव झाला त्या टायमार बाबांचे अम्माचे आमचे टोटल फॅमिली दादाचे पूर असत त्यांचं अक्का नेक्स्ट हा माझे फॅमिली हे संगीता माझे वाईफ म्हणजे माझे लिंक आद्य हे आमचे अप्पा अम्मा नेक्स्ट फोटो ह्या माझ्या अक्कानी दोघा अक्का असत त्यांचं नंतर माझी होनी अक्का होनीची अन्नाची नेकरा पूर असत हे माझ्या अण्णाचे 100 वर्षाचे आम्ही केलं पूर्ण जण आले त्यांचं त्यांचं 100 वर्ष 100 वर्ष नेक्स्ट ह्या रात्रीच्या आम्ही पूर्ण फॅमिली ಒಟ್ಟುದಲ್ಲಿ पूर्ण जण असत त्यांचं माझ्या पूत एक नीली शर्टाचं दिसत असत म्हणजे पूर्ण नातवा हे माझी फॅमिली सिद्धार्थ आणि माझ्या बाईला सुधा हे माझ्या अण्णम्म अम्मा 84 ವರ್ಷ गेली ती अण्णा मात्र 100 ಬರ್ತಿ 100 ಶತಾಯುಷಿ त्याची अम्मा 102 ವರ್ಷ ಅಂತ ಮೇಲೆ अज्जी आमची अज्जी तुमच्या फोटो पर बघून भारी खुशी झाली आणि तुम्ही आज ह्या एक स्टुडिओस येऊन रक्तदानाचे महत्त्व काय रक्तदानाचे अगत्य ह्या कालमानांत किती असा म्हणून सांगून तुमचे स्वतः एक अनुभव आमच्या ओट्ट वांटवलं असो तुम्हास देव बरोवन करून दे म्हणून मी देवाला एक मागवत असा आणि पुढे तुमचे एक जीवनांत लायक एक चुक्कुट समाज कार्य करवते एक अवकाश तुम्हास वदकून येऊन दे म्हणून संगीत धन्यवाद नमस्कार अक्का ह्या एका विश्व कोंकणी केंद्राचं होऊन दे नंतर प्रतिबिंब ತಂಡचं आम्हाला एक गुरुतिसोचे एक अवकाश दिल्याचं आम्ही तुम्हाला एक धन्यवाद सांगित असं का वीक्षकांनो आज आम्ही आमच्या कोंकणीत एक पद उगडास काढया पद कोटंब अद्दिल कालांत भात एल्वेआटी उपयोग करवेचे रुकांते मर्गी ह्या मर्गी संख्ये 8 आकारांत असता मत्तीचे मडकींत अद्दी भात करीत होती गालसन आणि एल्लेपाले मत्तीचे मडके ओरथोन भात एल्वे उपयोग करवेचे एक पात्र हे मर्गी 4 फीट लांब आणि 8 इंच एत्तर असता हे कार्यक्रम वीक्षण केल्ल्या सगळी वीक्षकांस धन्यवाद आणि देव बरो करून दे म्हणून सांगता